एक गाडी पुढे झाला आम्ही रांगणागडच्या पायथ्याशी पोहोचलो आहे, तर आम्ही आता पुढील प्रवास चालू करणार आहे. इथे बरेच सावधानाचे बोर्ड दाखवलेले आहेत, तसेच वाघ दाखवलेला आहे, सर्पांत दाखवलेला आहे, चांगली माहिती पण इकडे एक एक दिलेली आहे. संवर्धन, मानव जातीचे संवर्धन कसं करायचं ही दाखवलेलं आहे. सर्प दाखवलेला आहे, त्यामुळे मला पण थोडी भीती वाटायला लागली आहे इकडे एक एक बॅनर बघून. वाघांना मॅनेज करू एक आम्ही सर्पांना वाघांना मॅनेज करू शकतो, पण सर्पांचं काय करणार याचं मला आता तिकडे रांगणागडावर येऊन टेन्शन आलंय. तर असं दे बघू आपण पुढे भेटेल तेव्हा आपण तेव्हा पण व्हिडिओ वाघाला घेऊन व्हिडिओ करूया. तर हा हा आम्ही रांगणागडावर आला, हा आमचा फोटोग्राफर केदार धोंड. हा तर निसर्गरम्य वातावरणात म्हणजे इंग्लिश मध्ये आला फॉरेस्ट असं म्हटलं जात, तर इकडे चांगल्या प्रकारे फॉरेस्ट डिस्क्रिप्शन दिलेलं आहे. म्हणजे एफ म्हणजे फूड, ओ म्हणजे ऑक्सिजन, आर म्हणजे रेन, ई म्हणजे इको बॅलन्स, एस म्हणजे सॉइल कन्झर्वेशन आणि टी म्हणजे टिम्बर. तर हा फॉरेस्टचा फुल फॉर्म चांगल्या प्रकारे इथं दर्शवलेला आहे आणि जे जे दिलं आहे ते या निसर्गरम्य वातावरणात दिसून येत आहे. तर आपले पुढील सहकारी पल्लवी सावंत आपल्याला थोडीशी माहिती देणार. नमस्कार, मी पल्लवी प्रकाश सावंत. आम्ही रांगणागडला भेट द्यायला आलेले आहोत आणि इथे आम्ही एन्जॉय करूच. आत्ताच चढायला सुरुवात करणार आहोत, तर ही आमची ट्रिप एन्जॉयमेंट चांगल्या प्रकारे होऊ दे. तर इकडे माझे सहकारी खास पुण्यावरून आले, खास पाहुणे, दोन पाहुणे. इट इज सो ब्युटीफुल. आता माझे सहकारी सांगणार आहेत, ही पुण्यातली आहे, याचं नाव आहे प्रियंका. आता हिला इकडे आमच्या कोकणात येऊन काय वाटलं असेल तर ती थोडक्यात सांगणार आहे. इकडचं वातावरण खूप सुंदर आहे, एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. अगदी असं झाडं झुडप शहरातल्या सारखं काही नाही, प्रदूषण वगैरे काही नाही. आता आम्ही थोडे वर आलेलो आहे, इथे तुम्हाला आहे. तर अशा प्रकारे इथे खूप सारे प्राणी पक्षी आहेत. पुढे जाऊन जेव्हा जेव्हा दिसतील तेव्हा तेव्हा आम्ही तुम्हाला दाखवू, अपडेट करत जाऊ. हे सर्व किल्ल्यावर जाण्यासाठी खूप एक्साइटेड आहे. कोण कपिल क्या खातोय आणि काही झालं तरी मला माहित आहे, मला पुढे जाऊन भूक लागणार. मी पाच बिस्किट पुढे आणि हा फ्री मॅनेज आहे.
बिस्किट असे माझ्यासोबत. तुप्पी सावन धन्यवाद घेतलंय मा बिस्किट सारी का. मला खूप आनंद होते तुप्पी सावन आमची सगळी शूटिंग घेते. अच्छा प्रकारे आमचे सहकारी काका काका अशा प्रकारे आमच्याकडे रसिकाचा मोबाईल ही आलेला आहे. आता रसिका हवेत असणार बघा. हा फारच दम काढून आलेला आहे. पुढाचे जावई आणि 150 रुपयाचा रस्सा करणार आहे. रॉयल एंट्री आपल्या भाषेत लो बजेट नाईकी शेंगदाण्याचे लाडू देऊन स्वागत करते. एक दोन तीन आमच्या साईप्रसाद सावंत यांची जोरदार एंट्री झालेली आहे. त्यांना मी लाडू भरून लाडू देऊन स्वागत करते. आमचे दोन ग्रुप मेंबर आम्हाला जॉईन झालेले आहेत. हो उशिरा येऊन आमच्यानंतर खूप वेळाने येऊन त्यांनी आम्हाला जॉईन केलं. त्याबद्दल त्यांचे अभिनंदन. आणि आता ते आल्यामुळे अजून जास्त मजा येणार आहे. आमच्या ग्रुपची तुम्ही मजा ऑलरेडी बघितली आहातच, परंतु अजून जास्त मजा येणार आहे. सो आमच्यासोबत राहा. इथे एकही पायरी नाही. अशा प्रकारे झगड आम्हाला चढायचा आहे. आणि इथे खर तर पावसात यायला मजा येईल, कारण बाजूला जे झरे वगैरे आहे ते आता सुकलेले आहेत. तर बघू हा आम्ही परत एकदा पावसात येण्याचा प्रयत्न करू. अशा प्रकारे तुम्ही बघा. हा खूपच कठीण असं चढायचं. हो खरं तर येते पावसात यायला हवे होते, कारण इथे पूर्ण सुकलेलं आहे. आम्ही पावसात नक्की येऊ. हे साईप्रसाद सावंत आपल्या बायकोला सोडून कुठेच फिरायला वगैरे जात नाही, पहिल्यांदाच आलेले. तर आता ते आपला अनुभव सांगणार आहे बायको विना कशी कसं वाटतंय सांग. मध्ये आम्हाला एवढे जवळ असतो पण हा लांबचा किल्ला पाहायला आला समोर होता. संग्राम बाजूला तरी पण आम्ही काय रांगणागड चढायला आलेलो आहे. हो माहिती आहे का. नमस्कार. आपण आता पायी पायी 2.5 तास पायी चालून आता आम्ही आपण आपल्या या शिवाजी महाराजांच्या रांगणागडावर पोहोचलो आहे. तरी या तीरखानी बुरुजच्या खाली आप माझे सहकारी या ठिकाणी बसले आहेत, थोडे थकले आहेत. हॅलो एव्हरीवन. तर आता आम्ही येथे पोहोचलेलो आहोत आणि मी परत एकदा मेकअप करून आलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता हे आमच्या कोकणचे सौंदर्य. आम्ही प्रथमच येथे आलेलो आहोत आणि आम्हाला खूप मजा आली येताना. दमायला पण झालं परंतु मस्त मजा आल्यामुळे आता आम्ही पुढे पण जाणार आहोत. 1.5 तासाच्या प्रवासानंतर या रांगणागडावर आम्ही पोहोचलो आहे. हे निसर्गरम्य वातावरण पाहून एक वेगळी आशा उमेद जागृत झाली आहे. आणि या ठिकाणी दिसत आहे झेंडे वगैरे दिसत आहे. तर या निसर्गरम्य वातावरणात तुम्ही पण एकदा अवश्य भेट देऊन पहा. तसंच आपणही एन्जॉय कराल. हा
हा सेशन एक ट्रेकिंग साठी तुम्ही पण सेशन करा. तर आम्हाला येताना काही वन्य प्राणी दिसले आहेत, पण यातून एक आम्हाला शिकता आलं की जर त्या वन्य प्राण्यांना जर आपण त्रास नाही दिला तर ते स्वतःहून. ब्राह्मण प्रतिपालक हिंदवी स्वराज्य संस्थापक परस्त्री माते समान मानणाऱ्या श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी. जय भवानी. जय शिवाजी. महादेव. महादेव. येथे आम्ही रांगणाई मंदिर कडे आलेलो आहोत. तर माझे सहकारी येथे आता बसलेले आहे. परत बाहेर आलेले आहे. बोल. बोल बोल. हे मारुती मंदिर आहे, हनुमान मंदिर. आता हे रांगणाई मंदिरच्या शेजारीच आहे. तर तिथूनच आता आम्ही इथे आलेलो आहोत. तर माझे सहकारी पण येऊन दर्शन घेतील आणि मग आम्ही तलावाकडे जाऊ. नमस्कार. साई प्रसाद पप्या ओ कपिल भाई आशीष भाई ओ नवनाथ सावंतजी ओ यतीन ओ दिस इज सारिका प्रसाद निक दस प्रियंका पूजा and Drupti. Last but not the least, Rocky. जय भवानी. जय शिवाजी. शिवाजी महाराजांचे मावरे आता फार दमलेले आहेत आणि परतीच्या प्रवासाला निघालेले आहेत. याच्याकडे घेतला रसिकांग घेतलेला. आता तू वर चढ तू वर चढलेले बघ. थांबलो
नमो ಸಣ್ಣ ಒಂದು ಆಸಿನ तुझा मोबाईल हातात लेस सुटली बाळा लेस बांध लेस खाली मागाशी लेस खाला लेस नाही मग क्या